शिंदे गटाकडनं सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल, आमचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय निर्णय देऊ नये, शिंदे गटाची विनंती. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीवर माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारींचं भाष्य. फडणवीस आणि अजित पवार आपल्याकडे लिस्ट घेऊन आले आणि बहुमत सिद्ध करू असं म्हटलं, मी ठीक आहे असं म्हटलं, यात कुठे चुकलं, कोश्यारींचा सवाल. विधान परिषदेच्या 12 आमदारांच्या नियुक्तींसाठी महाविकास आघाडीनं पाठवलेलं पत्र म्हणजे धमकी होती, माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारींची मुलाखतीत माहिती. उद्धव ठाकरे संत प्रवृत्तीचे, भगतसिंग कोश्यारींकडनं ठाकरेंचं कौतुक. उद्धव ठाकरे ट्रॅपमध्ये अडकले, त्यांच्यासोबत असं व्हायला नको होतं, सेनेतल्या फुटीवरती कोश्यारींची प्रतिक्रिया. माजी राज्यपालांना जर 12 आमदारांचं पत्र दिलं गेलं होतं तर ते पत्र त्यांनी जाहीर करावं, त्यांना धमकी कुणी दिली होती हे देखील सांगावं. अजित पवारांचं प्रति आव्हान. उद्धव ठाकरे पुढच्या महिन्यात कोकण दौऱ्यावर, उद्धव ठाकरेंची 5 मार्चला खेडमध्ये जाहीर सभा. 26 फेब्रुवारीला ठाकरे गटाचा वरळीतल्या जांभोरी मैदानात निर्धार मेळावा, या सभेत आदित्य ठाकरे, अरविंद सावंत, भास्कर जाधव आणि सुषमा अंधारे उपस्थितांना संबोधित करणार. भाजपला घेरण्यासाठी ठाकरे देशातील विरोधी पक्षांची सभा आयोजित करणार, मार्च महिन्यात देशातील विरोधी पक्षनेत्यांची मुंबईत सभा घेण्याचा विचार. निवडणूक आयोगाची निवड निवडणुकीनं करावी, उद्धव ठाकरेंची मागणी हास्यास्पद. घटनेनं निवडणूक आयोगाची रचना केलेली आहे, घटनात्मक पद सुद्धा बरखास्त करा असं ठाकरे म्हणत असतील तर हे लोकशाहीसाठी घातक, शंभूराज देसाईंची प्रतिक्रिया. भाजप नेते सुब्रमण्यम स्वामींचा उद्धव ठाकरेंना पाठिंबा, केंद्रीय निवडणूक आयोग बरखास्त करण्याची ठाकरेंची मागणी रास्त असल्याचं स्वामींचं मत. मुंबईतल्या शिवसेना शाखांसमोर पोलिसांचा बंदोबस्त, निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर पोलीस सतर्क. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी होण्याची शक्यता, अमित शहांच्या कोल्हापूर दौऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत मंत्रिमंडळ विस्तारावरती चर्चेची माहिती. शिवसेनेचा ठाकरे गटाला थेट इशारा, अर्थसंकल्पीय अधिवेशनात व्हीप पाळावा लागेल अन्यथा निलंबनाची कारवाई, पक्षप्रतोद भरत गोगावलेंची माहिती. भरत गोगावलेंच्या व्हीपच्या इशाऱ्यावरनं उद्धव ठाकरेंचं स्पष्टीकरण, शिंदे गटाकडनं दिलेला व्हीप आम्हाला लागू होणार नाही, ठाकरेंकडनं खुलासा. ठाकरे गटाचे प्रमुख नेते महाराष्ट्र दौरा करणार, गाव तालुका आणि जिल्हा पिंजून काढण्याचे उद्धव ठाकरेंचे आदेश. नेत्यांनंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेही महाराष्ट्र दौऱ्यावर. शिंदेंच्या शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची आज बैठक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राष्ट्रीय कार्यकारिणीला मार्गदर्शन करणार. सत्ता संघर्षाची सुनावणी पार पडणार आहे थोड्याच वेळामध्ये सर्वोच्च न्यायालयात. दरम्यान एकनाथ शिंदे हेच मुख्य नेतेपदी शिवसेनेच्या विराजमान असतील अशी माहिती पक्षातल्या नेत्यांकडनं दिली जाते. शिंदे गटाच्या आजच्या कार्यकारिणीमध्ये मुख्य नेतेपदी एकनाथ शिंदेंची तसंच नेते सचिवांची निवड होणार, एबी फॉर्मवरती कुणाच्या सह्या असतील हे सुद्धा या बैठकीत ठरवलं जाईल, सूत्रांची माहिती. शिवसेना भवन आणि शिवाई ट्रस्ट विरोधात धर्मादाय आयुक्तांकडे तक्रार, ट्रस्टची वास्तू राजकीय पक्षाला का वापरू दिली, योगेश देशपांडेंची तक्रार. तुम्ही शिवसेना हे नाव विकत घेतलं, आमची हिंमत विकत घेऊ शकत नाही, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. आम्हाला कुठल्याही संपत्तीचा मोह नाही, आमचा कोणत्याही मालमत्तेवरती दावा नाही, आम्हाला बाळासाहेब ठाकरे आणि दिघे साहेबांचे विचार महत्वाचे, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.